चिन्मयी दक्ष रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मुरमुऱ्यांचा चिवडा। आपल्या सगळ्यांनाच आवडणारा असा हा मुरमुऱ्यांचा चिवडा। तर त्यासाठी मी ते मुरमुरे घेतलेत मोठा बाउलवरून 1 वाटी, शेंगदाणे घेतलेत छोटी वाटी आणि फुटाण्याची डाळ घेतली 1 वाटी, मीठ घेतले, कढीपत्ता, 2-3 हिरव्या मिरच्या आणि पिठी साखर घेतली आहे, ऑप्शनल आहे, हळद, मोहरी। तर शेंगदाणे आपल्याला तेलात तळून घ्यायचे। तर इथे मी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं। आता यामध्ये मी शेंगदाणे टाकते। शेंगदाणे आपल्याला मीडियम हीटवर छान भाजून घ्यायचे। तर शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे। त्याला खरपूस भाजून घ्यायचे चांगले। त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊयात आपण, म्हणजे शेंगदाण्याला टेस्ट छान येते आणि शेंगदाणे जळत पण नाही। आता शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतलेत। आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते। आता आपण फुटाण्याची डाळ भाजून घेऊया। आता डाळ पण व्यवस्थित मी भाजून घेतली। आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते। आता मोहरी टाकून घेऊयात आपण 1 चमचा, कढीपत्ता टाकूयात आपण, हिरवी मिरची टाकूया, हळद पावडर टाकूया अर्धा चमचा। आता मी ते मीठ टाकते 1 चमचा। आता आपण ह्यामध्ये मुरमुरे टाकून घ्या। मी गॅस मीडियम ठेवलेला आहे। 5 ते 6 मिनिट छान सगळं भाजून घ्यायचं। व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। ह्यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकूया भाजलेले, डाळ, पिठी साखर। आता सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे 5 मिनिट। मुरमुऱ्याचा चिवडा आपला इकडे रेडी झाला। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। परत भेटूयात आपण अशा एका रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।